परराज्यात चोरीचं ट्रॅक्टर विकणारी मुख्या टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या गळाला लागली. या प्रकरणी राजस्थान मधील निंबाहेडा येथून 39 लाख रुपयांच्या मुद्देमालासह 3 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. टोळीतील मोहरक्याचा शोध सध्या घेतला जातोय. पोलीस सूत्रांनुसार पोलीस स्टेशन अंधेरा येथे फिर्यादी सुभाष राठोड यांनी 6 जुलैला MH 28 AJ 33 11 क्रमांकाचे ट्रॅक्टर चोरी गेल्याची तक्रार नोंदवली होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद केला होता. तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांना मिळालेल्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकानं संशयित आरोपी सागर वांजोळ, विशाल खांजोडे राहणार बोरगाव काकडे, जीवन सोमासे राहणार पेठ यांना विश्वासात घेऊन विचारणा केली. त्यांनी अंधेरा फाट्या येथून ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरण्याची कबुली दिली. आरोपींनी धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे ट्रॅक्टर नेऊन ते ट्रेलरमध्ये लोड करून राजस्थान येथील इकबाल राशीद नावाच्या व्यक्तीसोबत विक्रीचा सौदा करून पाठवल्याची कबुली सुद्धा दिली. पोलिसांनी तपाचक्र फिरवून राजस्थान येथील लिंबाहेडा या ठिकाणावरून सदर ट्रॅक्टर जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक शशिकुमार मीना, श्री श्याम घुगे तसेच मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुलाबराव वाघ यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज केदारे, सुधाकर काळे, सय्यद हारून, अताउल्ला खान, दीपक पवार, संजय नागवे, सुनील खराब, सुजित सोनार, अमोल तरमळे व राहुल बोर्डे यांच्या पथकात केली आहे.